खरं म्हटलं तर कैलासवाशी श्री सतुभाऊ गंगाराम गायकर हे आपल्या शिक्षक पेशामध्ये एका उंचीवर असणारी व्यक्तिमत्व होतं आणि ते पाचघरचे असणाऱ्या रहिवाशी आणि या ठिकाणी आत्ताच जसं आपल्याला गोलप भाऊंनी सांगितलं ते कारखान्याचे व्हाईस चेअरमॅन आहेत आणि त्यांनी भूमिका मांडत असताना पाडळीमध्ये ज्या सरांनी आपलं शेवटचे 4 वर्ष पूर्ण करत असताना सदोदित आपलं गाव आपला परिवार समजला आणि शिक्षण पेशामध्ये देखील त्यांनी प्रत्येक विद्यार्थ्याला घडवण्याचं काम केलं आणि एक चांगले नागरिक घडवण्याचं काम करणाऱ्या एका शिक्षकाने या गावाला देखील गावपण आणण्यासाठी एका बाजूला एका शेवटच्या टोकाला असणारं गाव आणि या गावामध्ये दिसणारी प्रगती आणि या प्रगतीमध्ये त्यांचा असणारा सिंहाचा वाटा, कारण गावबैठक गुरुजींशिवाय कधी परिपूर्ण झाली नाही आणि गावबैठकामध्ये बसल्यानंतर गुरुजींनी प्रत्येकाला शिकवलं होतं की कोण लोकप्रतिनिधी काय देईल तेव्हा देईल, परंतु पहिलं स्वतःपासून सुरुवात करायची आणि म्हणून स्वतःच्या खिशात हात पहिला घालायचा आणि त्यामुळे ह्या गावातले जेवढे प्रतिष्ठित लोक आहेत प्रत्येक कुटुंब शेतकरी आणि शेतीमध्ये सदन असणारे आहेत आणि कांदा पिकापासून तर प्रत्येक पिकाची सुरुवात आणि मालाला एक दर्जा देणारं हे असणारी बैठकीचं गाव आहे आणि या गावामध्ये गायकर परिवारांसोबत माझं जाणं येणं नेहमीचं आहे आणि ईश्वरच्या माध्यमातून असेल या ठिकाणी असणाऱ्या सर्व ज्येष्ठांच्या माध्यमातून आज सरकटे महाराज आपल्या सगळ्या महाराज परिवारासोबत या ठिकाणी आहे. मी जादाचा वेळ घेणार नाही कारण कार्यक्रम अनेक आहेत, परंतु आज त्यांची आठवण राहावी, मरावे परी कीर्तिरूपी उरावे अशा पद्धतीचं काम सतू महाराज त्यांना म्हणता येईल, कारण त्याने गावाचं गावपण टिकवलं आणि गावाची बैठक ठेवली आणि त्या बैठकीतून गावचा विकास केला आणि म्हणून आमची गुरु म्हणून आम्ही त्यांना पाहतो आहे आणि गुरु म्हणून पाहत असताना त्यांचा केलेला त्यांनी घालून दिलेला पांडा आणि वसा भविष्यकाळात आपणही पुढे चालवावा ही भूमिका घेऊन आज गायकरवाडीमधले सर्व परिवारातील सर्व लोक, कारण मग वायजे असतील या ठिकाणी गायकर असतील जेवढे म्हणून परिवार आहेत ते सगळे या ठिकाणी त्यांचा वसा आणि वासा चालवण्याच्या दृष्टीने या वेसीमध्ये आल्यानंतर गावाची वेस ही सांगून जाते की तिथलं बैठक कशी आहे आणि त्यांचा समाजामध्ये असणारा नावलौकिक पुढे वाढवण्याचं काम त्यांची मुलं मुली तो वसा चालवतील आणि अशाच पद्धतीचं प्रत्येक गावाने जर वसा घेतला तर प्रत्येक गावाचा विकास अशाच पद्धतीने पुढे राहील अशा भावना व्यक्त करते. या ठिकाणी कारखान्याचे संतोष नाना खैरे असतील, पंचायत समितीचे गटनेते दिलीपजी गांजळे असतील, त्याचबरोबर या ठिकाणी वाणीसाहेब प्रसिद्धी देणारच आहेत, पण हे गाव म्हणजे खऱ्या अर्थाने या जुन्नर तालुक्याच्या वैभवात भर घालणारं गाव आहे आणि स्वयंभू आहे. पहिलं स्वतः द्यायचं आणि मग लोकांच्या प्रतिनिधीकडनं मागायचं या गावाच्या ह्या वेगळ्या आगळ्या असणाऱ्या कर्तृत्वाचा वसा आणि वासा सुरू ठेवण्याचं काम सतूभाऊ गंगाराम गुरुजींच्या माध्यमातून या ठिकाणी पार होईल आणि गायकरबरोबर सगळे परिवार त्याच्यामध्ये सामील होतील. आत्ता नुकतेच आपल्या तालुक्याचे आमदार अतुल भाऊ अगदी वेळात वेळ काढून या ठिकाणी आले, त्यांचं देखील आपण कौतुक करूया आणि कार्यक्रम प्रवेशद्वाराच्या लोकार्पण सोहळ्याकडे जाऊया.